नमस्कार. शालेय संस्कार या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. इयत्ता 10वी गणित भाग 1 चा हा व्हिडिओ मराठी माध्यम व सेमी इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण 3 अंकगणिती श्रेणी अरिथमेटिक प्रोग्रेशन या प्रकरणातील सराव संच 3.1 म्हणजेच प्रॅक्टिस सेट 3.1 मधील प्रश्न दुसरा आपण सोडवूया. मागील व्हिडिओमध्ये आपण सराव संच 3.1 म्हणजेच प्रॅक्टिस सेट 3.1 मधील प्रश्न पहिला सोडवलेला होता. आता आपण प्रश्न दुसरा आणि प्रश्न तिसरा या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. आता सराव संच 3.1 मधील प्रश्न दुसरा ज्यावर आधारित आहे त्याबद्दल थोडी अधिक माहिती आपण घेऊया. पहिले पद म्हणजेच फर्स्ट टर्म जर ए असेल आणि सामान्य फरक म्हणजेच कॉमन डिफरन्स जर त्या श्रेणीचा डी असेल तर ती अंकगणिती श्रेणी म्हणजेच अरिथमेटिक प्रोग्रेशन अशी असेल. ए प्लस डी ए प्लस 2d ए प्लस 3d डॉट डॉट डॉट. म्हणजेच इथे पहिलं पद असणारे T1 म्हणजेच ए म्हणजेच पहिलं पद असेल. T2 म्हणजे दुसरं पद असेल ए प्लस डी. तिसरं पद T3 ए प्लस 2d. चौथं पद असेल ए प्लस 3d. याप्रमाणे पुढची पदे असतील. म्हणजेच T1 म्हणजेच फर्स्ट टर्म म्हणजेच पहिलं पद बरोबर ए. T2 म्हणजे दुसरं पद सेकंड टर्म T1 प्लस डी. T3 बरोबर थर्ड टर्म T2 प्लस डी. T4 म्हणजे फोर्थ टर्म म्हणजे चौथे पद T3 अधिक डी. याप्रमाणे खाली डॉट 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 आहेत. याप्रमाणेच पदे तयार होतील. इथे आता आपल्या लक्षात आलं असेल की पहिलं पद जर ए असेल तर दुसरं पद काढताना त्यामध्ये सामान्य फरक जो डी आहे कॉमन डिफरन्स जो डी आहे तो मिळवायचा आहे. T3 काढताना आधीच्या टर्म मध्ये डी मिळवलेला आहे म्हणजे T2 मध्ये डी मिळवला की T3 मिळतो तिसरं पद मिळतं. T4 काढताना अगोदरचं पद T3 आहे त्यामध्ये डी मिळवायचं आहे. म्हणजे पहिल्या पदावरून पुढची पदे काढताना पहिल्या पदामध्ये सामान्य फरक डी मिळवला की दुसरं पद T2 मिळेल. T2 मध्ये परत डी मिळवला की आपल्याला T3 मिळेल. T4 काढताना T3 मध्ये डी मिळवावा लागेल. याप्रमाणे पुढची पदे आपल्याला सांगता येईल. म्हणजेच T5 काढताना T4 अधिक डी असं आपल्याला खाली लिहावं लागेल. म्हणजे याप्रमाणे आपल्याला अंकगणिती श्रेणीतील पहिली 4 पदे आपल्याला शोधता येतील. Now in this arithmetic progression here first term is a and common difference is d. So arithmetic progression will be a plus d, a plus 2d, a plus 3d and so on. So this is first term, second term, third term and fourth term and so on. So first term is a, T1 is a, T2 is T1 plus d, T3 is T2 plus d, T4 is equal to T3 plus d and so on here. So it means that if we have to find the next term, so next term will be find out by adding d in the previous term. So T1 is equal to a means we have to find T2 means we have to add d in the first term that is T1. So T1 plus d we get T2. Similarly here we have to find T3, then we have to add d in the previous term that is T2. So T2 plus d is T3, we get T3. Similarly to find T4 we have to add d in the previous term T3. So T3 plus d means T4. Similarly here to find T5 we have to add d in T4. So T5 is equal to T4 plus d. So in this way we can find the first 4 terms of an AP from the given first term is given and common difference is also given. So we can find the AP means we can find the first 4 terms of that AP. आता आपण सराव संच 3.1 म्हणजेच प्रॅक्टिस सेट 3.1 मधील प्रश्न दुसरा सोडवूया. जर अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए आणि सामान्य फरक डी असेल तर अंकगणिती श्रेणी लिहा. आता इथे आपल्याला पहिलं पद ए दिलेलं आहे 10 आणि सामान्य फरक डी दिलेला आहे 5. मग यावरून आपल्याला अंकगणिती श्रेणी लिहायची आहे. म्हणजेच अंकगणिती श्रेणीतील पहिली 4 पदे आपल्याला शोधायची आहेत.
मग आत्ताच आपण पाहिलं की पहिलं पद आणि सामान्य फरक दिला असता पहिली 4 पदे कशी शोधायची असतात. इथे पहिलं पद तर दिलेलंच आहे, ए म्हणजेच पहिलं पद आहे, म्हणजेच T1 बरोबर ए बरोबर 10. मग आता T2 काढताना या पहिल्या पदामध्ये डी मिळवायचा आहे, म्हणजेच T2 बरोबर T1 प्लस डी. T1 म्हणजेच आहे 10, 10 प्लस 5 बरोबर 15 मिळाले. T3 काढताना T2 मध्येच डी मिळवायचा आहे, म्हणजे अगोदरची टर्म T2 आहे. T3 काढताना अगोदरचं पद T2 आहे, मग त्यामध्ये डी मिळवला, T2 प्लस डी म्हणजेच 15 प्लस 5 बरोबर 20 झाले. T4 काढताना अगोदरचं पद T3 आहे, मग त्यामध्ये डी मिळवला म्हणजे T3 प्लस डी केलं, मग अगोदरचं पद होतं 20, 20 मध्ये 5 मिळवले 25. मग याप्रमाणे आपण 4 पदे शोधली, 10, 15, 20 आणि 25. T1, T2, T3 आणि T4. मग आपण इथे उत्तर असं लिहू शकतो की 10, 15, 20, 25 ही जे उत्तर आली 4 पदे ही आपली अपेक्षित अंकगणिती श्रेणी आहे आणि आपल्याला इथे अंकगणिती श्रेणीच विचारलेली होती. Now in this example, question number 2 from practice set 3.1, write an AP whose first term A and common difference D is given in each of the following. Here first term A is 10 and common difference D is 5 and we have to find an AP. To find an AP means we have to find the first 4 terms of that AP. So first term is already given, A means first term, so T1 means first term is equal to A is equal to 10. To find T2, we have to add D in the previous term, that is T1. So T2 is equal to T1 plus D. T1 is 10 and D is 5. So put the values here, we get 15. So second term is 15. To find T3, T2 plus D means we have to add D in the previous term T2. So T3 is equal to T2 plus D means T2 is 15 here. So put the value of 15 here. D is 5. So 15 plus 5 is 20. Similarly, T4 is equal to T3 plus D. T3 is 20 here and D is 5. So 20 plus 5 is 25. So 4 terms of this AP are 10, 15, 20 and 25. T1, T2, T3, T4. These are the 4 terms of this AP. So final answer is 10, 15, 20, 25 ... is the required AP. आता प्रश्न दुसऱ्यातील दुसरं उदाहरण पाहूया. इथे पहिलं पद दिलेलं आहे A बरोबर -3 आणि सामान्य फरक D दिलेला आहे 0. यावरून आपल्याला अंकगणिती श्रेणी म्हणजेच पहिले 4 पदे त्यातील शोधायची आहेत. अंकगणिती श्रेणी शोधायची आहे म्हणजेच अंकगणिती श्रेणीतील पहिली 4 पदे आपल्याला काढायची आहेत. मग इथे पहिलं पद दिलेलं आहे -3 म्हणजे T1 बरोबर A बरोबर -3. T2 काढताना इथे अगोदरचं जे पद आहे T1 त्यामध्ये हा D मिळवायचा आहे. मग इथे लिहायचं आहे T1 अधिक D. मग T1 ची किंमत आपण काढलेली आहे -3, ती इथे ठेवली. D ची किंमत 0 इथे ठेवली. -3 अधिक 0 बरोबर -3च राहील. मग T3 काढायचं आहे. T3 काढताना अगोदरचं पद T2 आहे त्यामध्ये D मिळवला म्हणजे T2 अधिक D झाला. T2 काढलेला आहे -3 अधिक 0 म्हणजे -3च आलं. आणि T4 काढताना अगोदरचं पद T3 आहे त्यामध्ये D मिळवला म्हणजे -3 अधिक 0 बरोबर -3च आले. मग इथे T1, T2, T3, T4 सर्व पदं सारखीच आहेत. -3, -3, -3, -3 आहे कारण इथे सामान्य फरक D 0 आहे. म्हणजेच अंकगणिती श्रेणीतील पदे असे होतील -3, -3, -3, -3 ... ही अंकगणिती श्रेणी आहे. Now second example from question 2. First term A is -3 and D is 0. So first term is already given. A means first term. So T1 is equal to A is equal to -3. To find T2, we have to add D in the first term. So T1 plus D is equal to -3 plus D is 0. So -3 plus 0 is -3. To find T3, we have to add D in the previous term, that is T2. So T2 plus D is equal to T3. So T2 is -3 and D is 0 here. So -3 plus 0 is -3. T4 is equal to T3 plus D. So T3 is -3 here and D is 0. So put the values here. -3 plus 0 is -3. So T1, T2, T3, T4, all the terms are same here because D is 0. So the given AP will be
-3, -3, -3, -3 dot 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 is the required AP. प्रश्न तिसरा. इथे पहिलं पद दिलेलं आहे -7 आणि सामान्य फरक D दिलेला आहे 1/2 1/2. यावरून आपल्याला अंकगणिती श्रेणी लिहायची आहे, म्हणजेच त्यातील पहिली 4 पदे शोधायची आहेत. मग पहिलं पद तर दिलेलंच आहे -7. T1 बरोबर A बरोबर -7. T2 बरोबर लिहिता येईल आपल्याला T1 अधिक D. पहिल्या पदात D मिळवला की दुसरं पद मिळतं. T1 अधिक D म्हणजेच T1 ची किंमत आहे -7, D ची किंमत आहे 1/2. इथे ठेवल्या किमती. मग आता इथे सोडवताना या -7चा छेद दिलेला नाही म्हणजे 1 आहे, म्हणजेच इथे तिरकस गुणाकार करून आपण हे सोडवलं. 7 दुने 14 -14 झाले. यांचा गुणाकार 1 गुणिले 1 1 झाला आणि छेदाचा गुणाकार झाला 2 1 2. मग इथे -14 आणि +1 यांचा हिशोब होईल. भिन्न चिन्ह आहेत म्हणजे वजाबाकी. 14 तून 1 गेले 13. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा छेद 2 तसाच आहे, म्हणजे T2 मिळाला -13/2. आता T3 काढताना या T2 मध्येच D मिळवायचा आहे. मग T2 आहे -13/2 अधिक D मिळवला. यामध्ये यांची बेरीज आपल्याला करायची आहे. इथे छेद समान आहे, मग छेद एकदाच लिहिला. अंशाची बेरीज झाली -13 अधिक 1. मग भिन्न चिन्ह वजाबाकी झाली. 13 तून 1 गेले 12. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, छेदातले 2 तसेच आहेत. मग इथे भाग गेला 2 1 2 बेसक 12 आणि उत्तर आलं T3 बरोबर -6, म्हणजे तिसरं पद मिळालं -6. आता T4 काढताना या T3 मध्येच आपल्याला D मिळवायचा आहे, म्हणजे T4 बरोबर T3 अधिक D. मग T3 ची किंमत इथे आता काढली ती -6 इथे ठेवली. D ची किंमत गणितात दिलेली आहे 1/2 ती इथे ठेवली. मग हे सोडूया. आता इथे -6चा छेद दिलेला नाही म्हणजे 1 आहे. मग इथे तिरकस गुणाकार केला. -6 गुणिले 2 -12 झाले. 1 गुणिले 1 1 आणि छेदाचा गुणाकार 2 1 2 छेदात लिहिला 2. मग -12 अधिक 1 म्हणजे भिन्न चिन्ह आहे वजाबाकी. 12 तून 1 गेले 11. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, भिन्न चिन्ह आले की वजाबाकी करायचे, त्यामुळं वजाबाकी केली. 12 तून 1 11 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं. छेदातले 2 तसेच ठेवले, म्हणजे चौथं पद मिळालं -11/2. यावरून आपल्याला 4 पदं मिळाली आहेत. T1 T2 T3 आणि T4. म्हणजेच इथे अंकगणिती श्रेणी अशी होईल: -7 -13/2 -6 -11/2 डॉट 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 ही अंकगणिती श्रेणी आहे. Now in this third example, first term is -7, means A is equal to -7 and common difference D is equal to 1/2. So we have to find an AP, means we have to find the first 4 terms of this AP. So first term is already given, so T1 is equal to A is equal to -7. T2 is equal to T1 plus D, means we have to add D in this first term. So T1 plus D, T1 is -7 and D is 1/2. So we have to solve this. Here -7 means denominator is not given, means it is 1. So -7/1 plus 1/2. Here cross multiplication, -7 into 2 is -14. 1 into 1 is 1, and in the denominator the product of 1 and 2 is 2. So -14 plus 1, here different sign subtraction. So 14 minus 1 is 13 and give the big sign. So -13 and upon 2 as it is. So second term is -13/2. Similarly, we have to find T3 here. To find T3, we have to add D in the previous term T2. So T3 is equal to T2 plus D. So T2 is -13/2 is put the value here and put the value of D is 1/2. So addition of these two terms is, here denominator is same, so denominator is common, 2 is there, and addition of the numerator is -13 plus 1. So different sign subtraction, so 13 minus 1 is 12 and give the big sign minus here. So -12/2 means here 2 1s are 2, 2 2s are 6, so -6 is the third term. Now we have to find T4. So we have to add D in this T3. So T3 plus D. T3 is -6 here, so put the value here, and D is 1/2 here. So -6 plus 1/2. Here denominator is not given, means it is 1. So -6/1 plus 1/2. Cross multiplication here. -6 into 2 is -12. 1 into 1 1 and 2 into 1 is 2. So -12 plus 1 means different sign subtraction. So 12 minus 1 is 11 and give the big sign minus here, 2 as it is. So
fourth term is minus 11 upon 2. So 4 terms of this AP are minus 7, minus 13 upon 2, minus 6 and minus 11 upon 2. So this is the answer here. All these 4 terms are the terms of this AP. So minus 7, minus 13 upon 2, minus 6 and minus 11 upon 2 is the required AP. आता प्रश्न दुसऱ्यातील चौथं उदाहरण पाहूया. इथे पहिलं पद दिलेलं आहे a बरोबर वजा 1.25 आणि d दिलेला आहे 3. आपल्याला अंकगणिती श्रेणी लिहायची आहे, म्हणजेच अरिथमॅटिक प्रोग्रेशन लिहायची आहे. मग इथे पहिलं पद तर दिलेलंच आहे. t1 बरोबर a बरोबर वजा 1.25. t2 काढताना t1 मध्ये d मिळवायचा आहे, मग त्याप्रमाणे t1 अधिक d म्हणजेच t1 ची किंमत ठेवली -1.25 प्लस d ची किंमत आहे 3. या दोघांच्या इथे भिन्न चिन्ह आहेत, म्हणजे वजाबाकी करावी लागेल. मोठ्या संख्येतून लहान वजाबाकी करायची असते. मग इथे 1.25 आणि 3 मध्ये 3 मोठे आहेत, मग 3 मधून 1.25 ला वजा केलं. ही वजाबाकी इथे उभ्या मांडणीने केली. मग 3 मधून 1.25 गेले, राहिले 1.75. म्हणजेच इथे मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं आहे. 3चं चिन्ह प्लस आहे म्हणून इथे उत्तराला चिन्ह प्लस दिलं. म्हणजे दुसरं पद सेकंड टर्म आपल्याला मिळाली 1.75. आता t3 काढताना t2 मध्ये d मिळवायचा आहे. t2 आत्ताच काढलाय आपण 1.75 आणि d आहे 3. मग इथे या दोघांची बेरीज उभ्या मांडणीने इथे केली आहे. 1.75 अधिक 3. दशांश अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी करताना दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह पाहिजे. इथेही वजाबाकी करताना आपण टिंबाखाली टिंब घेतलेलं होतं, तसंच इथेही घ्यायचं आहे. यांची बेरीज झाली 4.75. म्हणजे t3 मिळाला 4.75. t4 काढताना t3 मध्ये d मिळवायचा आहे. t3 आत्ताच काढला 4.75 इथे लिहिला. d ची किंमत 3 आहे गणितात, इथे ठेवली आणि या दोघांची बेरीज झाली इथे उभ्या मांडणीने केली आहे 7.75. याप्रमाणे t1, t2, t3 आणि t4 ही 4 पदे आपल्याला मिळाली. मग तीच आपण इथे अंकगणिती श्रेणी म्हणून लिहितोय. वजा 1.25, 1.75, 4.75 आणि 7.75 ... ही अंकगणिती श्रेणी आहे. Now, in this example, first term is minus 1.25 and common difference d is 3. So, we have to find an AP, means we have to find the first 4 terms of this AP. So, first term is already given. T1 is equal to a is equal to minus 1.25. T2 is equal to T1 plus d. T1 is minus 1.25 plus d is 3. So, put the values here. Here, different sign subtraction. So subtraction means we have to subtract smaller number from bigger. So here big number is 3. So subtraction is 3 minus 1.25. Here we can complete this subtraction vertically by vertical method. So 3.00 minus 1.25 here. Decimal point should be as 3.00 minus 1.25. So do this subtraction here. Subtraction is 1.75. So big sign to the answer. So big sign is plus here because 3 is big. So plus 1.75 is the answer. So second term T2 is 1.75. Now to find T3, T2 plus D. So T2 is 1.75 here. So 1.75 plus D, D is 3. So put the values of these two here. So we get 1.75 plus 3. So take this addition here. So addition is 4.75. So third term is 4.75. Now T4. T4 is equal to T3 plus D. So T3 is 4.75 and D is 3 here. So put the values of T3 and D here. So we get addition of 4.75 plus 3 here. So addition is 7.75. So T4 is 7.75. So first term is minus 1.25. Second is 1.75. Third is 4.75. And fourth term is 7.75. So these terms are the required terms of this AP. So minus 1.25, 1.75, 4.75, 7.75 is the required AP. आता प्रश्न दुसऱ्यातील 5वं उदाहरण पाहूया. पहिलं पद दिलेलं आहे a बरोबर 6 आणि सामान्य फरक d दिलेला आहे वजा 3. यावरून अंकगणिती श्रेणी लिहायची आहे, म्हणजे अंकगणिती श्रेणीतील पहिली 4 पदे आपल्याला शोधायची आहेत. पहिलं पद तर दिलेलंच आहे. T1 बरोबर a बरोबर 6. पहिल्या पदावरून दुसरं पद काढताना त्यामध्ये d मिळवायचं आहे.
म्हणजेच T2 बरोबर T1 अधिक D, अगोदरच्या पदात D मिळवला, T1 मध्ये D मिळवला. इथे दोघांच्या किमती माहिती आहे, D आहे -3 आणि T1 मिळालेला आहे 6. मग या दोघांची बेरीज केली. इथे T1 ची किंमत 6, D ची किंमत वजा आहे म्हणून इथे कंस केला. मग 6 अधिक कंसात -3. इथे बाहेर अधिक चिन्ह आहे त्यामुळे अधिक गुणिले वजा कंसार्थ गुणिले असतो, म्हणजे अधिक गुणिले वजा म्हणजेच गुणाकार वजा होईल. 6 तून 3 गेले, 3 उरले, म्हणजेच T2 मिळाला 3. यावरून T3 काढताना T2 मध्ये D मिळवायचा. अगोदरचं पद T2 आहे, T3 काढताना T2 मध्ये D मिळवला म्हणजेच 3 प्लस कंसात -3 ठेवले, कारण D ची किंमत वजा आहे त्यामुळे कंस केला. T2 मिळालेला होता 3, तो इथे ठेवला. मग या दोघांची बेरीज करायची इथे, पण इथे 3 ला 3 तसेच ठेवले. अधिक गुणिले वजा यांचा गुणाकार वजा होईल, म्हणजे चिन्ह वजा होईल, आणि 3 मधून हे 3 गेले 0, म्हणजे T3 तिसरं पद मिळालं 0. आता चौथं पद काढायचं आहे. चौथं पद T4 काढताना अगोदरचं पद T3 आहे त्यामध्ये D मिळवायचं आहे, म्हणजे T3 अधिक D असा T4 काढायचा आहे. मग T3 ची किंमत 0 इथे ठेवली आणि D ची किंमत आहे -3 इथे ठेवली, कंस केला वजा चिन्ह असल्यामुळे. मग 0 ला 0 तसा, अधिक गुणिले वजाचा गुणाकार वजा झाला, 3 तसेच, 0 वजा 3 म्हणजेच इथे उत्तर आलं -3, म्हणजे चौथं पद आलं -3. मग पहिलं पद 6, दुसरं पद 3, तिसरं पद 0 आणि चौथं पद -3. मग तेच पद इथे लिहिली आहेत, डॉट डॉट डॉट. ही अंकगणिती श्रेणी आहे. Now in this example, first term is 6 and common difference is -3. So T1 means first term is 6, T2 is T1 plus D. So T1 is 6 here, put the value of T1 here, and D is -3. So D is negative, so bracket is there. So 6 as it is, so plus into minus is minus. So 3 as it is, 6 minus 3 is 3. So second term is 3. Similarly, we can find T3, third term. T3 is equal to T2 plus D. T2 is 3 here. The value of T2 is 3 and D is -3. So D is negative, so bracket is there. Now we have to solve this. 3 as it is, plus into minus is minus, so 3 is 3 as it is. So 3 minus 3 is 0. So third term is 0. Now to find T4, fourth term. So T4 is equal to T3 plus D. So T3 is 0 and D is negative, so bracket in bracket -3. Now here 0 as it is, plus into minus is minus, 3 as it is, and 0 minus 3 means -3. So first term is 6, second is 3, third term is 0, and fourth term is -3. So final answer is 6, 3, 0, -3, dot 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 is the required AP. आता प्रश्न दुसऱ्यातलं हे शेवटचं उदाहरण आहे. इथे आपल्याला पहिलं पद दिलेलं आहे -19 आणि सामान्य फरक दिलेला आहे -4. यावरून अंकगणिती श्रेणी लिहायची आहे. आतापर्यंत आपण 5 उदाहरणं सोडवली आहेत, तसंच हे पण उदाहरण सोडवायचं आहे. पहिलं पद A बरोबर -19 आहे, म्हणजे T1 बरोबर A बरोबर -19. T2 काढताना T1 मध्ये D मिळवायचा आहे. मग T1 ची किंमत आहे -19 आणि D ची किंमत आहे -4. इथे कंस केला, -19 तसेच, आणि इथे अधिक गुणिले वजाचा गुणाकार वजा झाला, 4 तसेच. मग इथे समान चिन्ह आहेत, -19 -4 समान चिन्ह आहे, म्हणजे बेरीज करायची. 19 आणि 4 23, आणि उत्तराला मोठ्याचं चिन्ह वजा, म्हणून सेकंड टर्म दुसरं पद मिळालं -23. तिसरं पद काढायचं आहे T3. मग T3 काढताना अगोदरचं पद T2 आहे त्यामध्ये D मिळवला, T2 प्लस D. मग T2 ची किंमत आहे -23 तिथे ठेवली, D ची किंमत -4 ला इथे कंस केला. या दोघांना सोडवूया आता. -23 आहे तसेच, अधिक गुणिले वजाचा गुणाकार वजा झाला, 4 तसेच, समान चिन्ह म्हणजे बेरीज, 23 आणि 4 27, चिन्ह मोठ्याचं वजा, म्हणून T3 मिळाला -27. याचप्रमाणे T4 काढायचा आहे. T3 अधिक D, T3 ची किंमत -27 इथे ठेवली, D ची किंमत -4 आहे ती इथे ठेवली. मग -27 अधिक कंसात -4, -27 ला -27 तसेच राहिले, अधिक गुणिले वजाचा गुणाकार वजा झाला, 4, आणि ते समान चिन्ह आहेत म्हणजे बेरीज होईल, 27 आणि 4 31, आणि मोठ्याचं चिन्ह वजा, म्हणजे T4 मिळाला -31. याप्रमाणे T1, T2, T3 आणि T4 ही 4 पदे आपल्याला या श्रेणीतील मिळालेली आहेत. म्हणजेच इथे उत्तर लिहूया, -19, -23, -27, -31, डॉट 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 ही अंकगणिती श्रेणी आहे. आणि इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी ते लिहितील -19, -23, -27, -31, डॉट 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 इज द रिक्वायर्ड AP.
आता सराव संच 3.1 म्हणजेच प्रॅक्टिस सेट 3.1 मधील प्रश्न तिसरा सोडवूया. प्रश्न तिसरा अतिशय सोपा आहे. खालील प्रत्येक अंकगणिती श्रेणीसाठी पहिले पद आणि सामान्य फरक काढायचा आहे. म्हणजे इथे अंकगणिती श्रेणी दिलेली आहे, त्यावरून पहिलं पद आणि सामान्य फरक काढायचा आहे. आता या गणितांमध्ये अंकगणिती श्रेणी आहे म्हणून सांगितलेला आहे, त्यामुळे सामान्य फरक हा प्रत्येक दोन क्रमागत पदांमधला काढण्याची आवश्यकता नाही. इथे कोणत्याही दोन क्रमागत पदांमधील एकच सामान्य फरक डी काढायचा आहे. सर्व फरक काढण्याची आवश्यकता नाही. मग आता इथे पहिलं उदाहरण सोडूया. 5 1 -3 -7 डॉट डॉट डॉट. मग ही अंकगणिती श्रेणी आपल्याला दिलेली आहे. मग यातील पहिलं पद म्हणजेच T1 बरोबर A बरोबर 5 आहे. इथे पहिलं पद काढायला सांगितलेलं होतं आपल्याला. पहिलं पद तर लगेचच कळलं की 5 आहे. आता सामान्य फरक काढायचा. मग सामान्य फरक काढताना इथे 4 पदे दिलेली आहेत. कोणत्याही दोन क्रमागत पदांमधला फरक काढला तर चालणार आहे. सर्व फरक इथे काढण्याची आवश्यकता नाही. मग इथे मी पहिला फरक फक्त काढतोय, म्हणजेच T2 मधून T1 ला वजा करायचंय. पुढच्या पदातून मागचं पद वजा करायचंय फरक काढताना. म्हणजेच D बरोबर T2 वजा T1. T2 आहे 1 आणि T1 आहे वजा 5. T1 आहे 5. या दोघांची वजाबाकी झाली 1 वजा 5. म्हणजे इथे भिन्न चिन्ह आहे, म्हणजे वजाबाकी झाली. 5 1 गेले 4. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा. म्हणजेच इथे पहिलं पद मिळालं 5 आणि सामान्य फरक झाला वजा 4, की जे आपल्याला विचारलं होतं. पहिलं पद आणि सामान्य फरक काढायचा होता. याप्रमाणे आपण पहिलं पद आणि सामान्य फरक इथे काढलेला आहे. नाउ क्वेश्चन 3 फ्रॉम प्रॅक्टिस सेट 3.1. दिस इज व्हेरी सिंपल एक्झाम्पल and it is very easy to solve. In this question, find the first term and the common difference for each of the following. Means here we have given the AP. So from this AP we have to find first term and the common difference. So AP is 5 1 -3 -7 dot dot dot. Here first term is already given 5. So T1 is equal to A is equal to 5. This is the first term. Now to find common difference, we can take the difference of T2 and T1. So we know that how to find the common difference. To find the common difference, we have to take the subtraction of the next term minus previous term. So 1 minus 5 here. So T2 minus T1 is 1 minus 5. Here different sign subtraction. So 5 minus 1 is 4 and give the big sign minus here. So D is equal to minus 4. So first term is A is equal to 5 and the common difference D is equal to minus 4. This is the answer here which we have to find here. Which we have to find first term and the common difference. So first term is 5 and common difference is minus 4. In this example there are 4 terms, so we can find D 3 times here, but we can find any one of the D here because the given sequence is already AP, it is given. So there is no need to find all the D's here. So only you can find any one D here. Means you can find the difference between any two consecutive terms. So T2 minus T1 or T3 minus T2 or T4 minus T3. So I find here only T2 minus T1. So first D is calculated here. So only one D we have find out here. वरील प्रमाणेच यातलं दुसरं उदाहरण सोडूया. अंकगणिती श्रेणी अशी दिलेली आहे 0.6 0.9 1.2 1.5 डॉट डॉट डॉट. यावरून आपल्याला पहिलं पद आणि सामान्य फरक काढायचा आहे. म्हणजेच फर्स्ट टर्म आणि कॉमन डिफरन्स काढायचा आहे. मग पहिलं पद तर दिलेलंच आहे 0.6, म्हणजेच त्याला आपण T1 किंवा A म्हणतो. म्हणजेच पहिलं पद T1 बरोबर A बरोबर 0.6 आणि D काढायचं. मग इथे एकच D काढायचं आहे, कारण दिलेलं गणितात ही जी पदे दिलेली आहेत ही अंकगणिती श्रेणी आहे म्हणून सांगितलंय. मग श्रेणी आहे म्हणल्यानंतर एकच सामान्य फरक काढला तरी चालणार आहे. सर्व सामान्य फरक इथे काढण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच इथे D बरोबर T2 वजा T1. T2 आहे 0.9, त्यातून 0.6 T1 ला वजा केलं. या दोघांची वजाबाकी झाली 0.3. म्हणजेच पहिलं पद मिळालं 0.6 आणि सामान्य फरक मिळाला 0.3. Here first term is 0.6 and D is T2 minus T1. So 0.9 minus 0.6 here. Subtraction is 0.3. So first term is 0.6 and common difference is 0.3.
याचप्रमाणे तिसरं उदाहरण, आपल्याला अंकगणिती श्रेणी म्हणजेच एपी दिलेली आहे 127, 135, 135, 143, 151 डॉट डॉट डॉट. मग याप्रमाणे या श्रेणीवरून आपल्याला पहिलं पद आणि सामान्य फरक काढायचा आहे. मग पहिलं पद तर दिलेलंच आहे या श्रेणीमध्ये 127 आहे, म्हणजे T1 बरोबर A बरोबर 127, आणि डी काढताना एकच डी काढायचा आहे, T2 वजा T1. मग T2 135 आहे आणि T1 127 आहे, या दोघांची वजाबाकी झाली. 135 मधून 127 गेले, 8 राहिले, म्हणजे पहिलं पद मिळालं 127 आणि सामान्य फरक झाला 8. इन दिस AP 127, 135, 143, 151 dot dot dot. Your first term is T1 is equal to A is 127, and to find D, T2 minus T1 means 135 minus 127, that is 8. So first term is 127 and common difference is 8. आता या प्रश्न तिसऱ्यातील शेवटचं उदाहरण पाहूया या सराव संचातील. अंकगणिती श्रेणी अशी दिलेली आहे 1/4, 3/4, 5/4, 7/4 आणि डॉट डॉट डॉट. म्हणजेच 1/4, 3/4, 5/4, 7/4 डॉट डॉट डॉट. दिस इज अन एपी, इट इज गिव्हन. यावरून आपल्याला पहिलं पद म्हणजे फर्स्ट टर्म काढायचा आणि कॉमन डिफरन्स म्हणजे सामान्य फरक डी काढायचा आहे. मग T1 तर दिलेलाच आहे, पहिलं पद म्हणजेच T1 असतं. T1 बरोबर A बरोबर 1/4, आणि डी काढताना यातला एकच डी काढायचा आहे, कारण इथे अंकगणिती श्रेणी आहे म्हटलंय. जर अंकगणिती श्रेणी ओळखायची असती तर आपल्याला इथे प्रत्येक 2 क्रमांकित पदांमधला फरक काढावा लागला असता, पण इथे अंकगणिती श्रेणी गणितात दिलेला आहे, म्हणजे फक्त एकच डी काढण्याची आवश्यकता आहे, सर्व डी इथे काढण्याची आवश्यकता नाही. म्हणून आपण इथे एकच डी काढूया, T2 वजा T1. मग T2 वजा T1 केलं, T2 आहे 3/4 आणि T1 आहे 1/4, म्हणजे या दोघांची वजाबाकी झाली. इथे छेद समानच आहे, त्यामुळे छेद एकदाच लिहिला, अंशाची वजाबाकी झाली 3 वजा 1, आणि 3तून 1 गेला 2, 2/4. इथे भाग गेला, बे के बे, बे दुने 4, म्हणजेच उत्तर आलं 1/2, म्हणजेच डी मिळाला 1/2. म्हणजेच पहिलं पद झालं 1/4 आणि कॉमन डिफरन्स म्हणजे सामान्य फरक मिळाला 1/2. इन दिस एक्झाम्पल T1 is equal to A is equal to 1/4. This is first term, and to find D, we can subtract the T1 from T2. So T2 minus T1 is 3/4 minus 1/4. Here denominator is same, so common denominator 4 as it is here, and 3 minus 1. So subtraction of the numerator only. So 3 minus 1/4. 3 minus 1 is 2. So 2/4. Here 2 1s are 2 and 2 2s are 4. So final answer is D is equal to 1/2. So first term is A is equal to 1/4 here, and the common difference D is 1/2 here. So this is the answer.